कि बाबा मी इथून पुढे तुमच्या बॉडीला घेऊन जाऊ शकत नाही, तर मी कारण विचारलं तर तेव्हा त्यानं रस्त्याचं कारण सांगितलं. मी त्याला म्हणलं बाबा मी तुला एक्स्ट्रा पैसे देतो, त्यांनी यायचं नाहीच म्हणला, मी इथून पुढं येणार नाही म्हणला, तुम्ही तुमची काय सोय करायची, बैलगाडी काय काय त्याच्यासाठी तुम्ही तुमचा पर्याय शोधा, मला यायचं नाही. मी अनिलानंतराव रोडे, राहणार गंगापिंपरी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. 2013 माझ्या वडिलांची मौत झाली होती, तेव्हा आम्ही औरंगाबादहून आलो होतो. औरंगाबादला आम्ही दवाखान्यामध्ये होतो. औरंगाबादहून निघाल्यावर पाऊस सुरू झाला. त्या ॲम्ब्युलन्सला मी सोनपेठपर्यंत आधी सांगितलेलं होतं की मला सोनपेठ तालुक्यात जायचं आहे म्हणून, त्याने काय तिथून भाडं ठरवलं. मग मी जेव्हा सोनपेठ तालुक्यात आलो आणि मी आपल्या गोदाकाठच्या रस्त्याला लागलो, तेव्हा त्याने मला तिथून सांगितलं की बाबा मी इथून पुढं तुमच्या बॉडीला घेऊन जाऊ शकत नाही. तर मी कारण विचारलं तर तेव्हा त्यानं रस्त्याचं कारण सांगितलं. मी त्याला म्हणलं बाबा मी तुला एक्स्ट्रा पैसे देतो, त्यांनी यायचं नाहीच म्हणला, मी इथून पुढं येणार नाही म्हणला, तुम्ही तुमची काय सोय करायची, बैलगाडी काय काय त्याच्यासाठी तुम्ही तुमचा पर्याय शोधा, मला यायचं नाही. मग त्यानं मला विट्याच्या पुलापर्यंत आणलं. तिथून पुढं ते यायला तयार नसल्यामुळं मी गावाकडून आमच्या टॅम्पो बोलवून घेतला आणि त्या टॅम्पोमध्ये मी आपल्या उक्कडगावच्या ओढ्यापर्यंत घेऊन आलो. तिथून पुढं ओढ्याला पाणी असल्यामुळं मला वडिलाला तिथून घेऊन येताच येत नव्हतं. माझे सगळे पाहुणेही चारी बाजूने अडकलेले होते पलीकडच्या रस्त्यांना, लोहीग्राम मार्गेही अडकलेले होते, उक्कडगाव रोडवरूनही अडकलेले होते आणि लासीना मार्गे येणारेसुद्धा अडकलेले होते. तेव्हा मला त्यांना तिथं थांबवून त्या टॅम्पोला सोडून मला तिथून बाजेवर माझ्या वडिलाला गावापर्यंत घेऊन आलो मी. तर बाजेवर मी 3 किलोमीटर त्यांना घेऊन आलो, 4 लोकं आणि तसं उचलून घेऊन आल्यानंतर. पण मला त्यांच्या प्रेताला जाळण्यासाठी मला जिथं स्मशानभूमी माझी गंगेला असल्यामुळं मला गंगेला घेऊन जायचं, तर गंगेत पूर्ण दुथडी गंगा भरलेली होती. तर मला माझ्या राहत्या घराजवळ त्यांचे अंत्यसंस्कार करावे लागले. 2013 सालपासून म्हणजे आधीपासून नाही पण ती वेळ मला तेव्हा आली, आणि मला आली तेव्हापासून मला त्या गोष्टीची जाणीव झाली की बाबा आपल्या गावात राहणं म्हणजे खूप अवघड आहे. तुम्ही माझ्यापर्यंत आलेत म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट माझी सांगतोय. असे असंख्य लोक आहेत की ज्यांना ह्या परिस्थितीतून गेलेले आहेत पण त्यांची गोष्ट तुमच्यापर्यंत म्हणजे सरकारपर्यंत पोहोचलेली नाही, त्यांना त्याचं काही हे वाटत नाही आहे. तर मला त्या वडिलाला माझ्या राहत्या घराजवळ त्यांचे अंत्यसंस्कार करावे लागले. माझे कुठलेही पाहुणे त्या अंत्यसंस्काराला येऊ शकले नाहीत आणि मी एकट्यानं केल्यासारखा ते अंत्यसंस्कार केलेला होता. नाही, 2013 नंतर तेव्हाची जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आजही आहे, त्याच्यानंतर काहीही बदल झाले नाहीत. फक्त एवढंच झालं की त्यानंतर गंगेला तेवढं पाणी आलं नाही. ओढे तर रेग्युलर बंद होतात, साध्या पावसातही ओढा बंद होतो आणि आमचा रस्ता ब्लॉक होतो. त्यानंतर जशाल तसं आज 2021 पर्यंत तीच परिस्थिती आहे. त्यानंतर आम्ही बरेच दिवस पाठपुरावा करण्याचा बघितलं पण आम्हाला त्या पाठपुरा म्हणजे ती लेवल आमची त्या नेत्यापर्यंत जायची नाही आहे. बरेच आम्ही आमदार खासदाराला भेटलो, निवेदनही दिले, बहिष्कारही झाला, पुन्हा आम्ही ते केंद्रशासित प्रदेशाची मागणीही केली, तरीही आमचे काही बदल नाही आहेत. हां, की आमच्यावर स्पेशल असं काहीतरी तुमचं लक्ष असावं भारत सरकारचं, त्यामुळं आम्ही केंद्रशासित मागणी केली. नाही, रस्ता मंजूर झालेला आहे पण झाला नाही. नाही नाही नाही, हा पूल असा बांधलेला आहे की मुद्दामच म्हणजे हे पूल म्हणजे ओरिजिनल नाही आहेत, एक असं पाणी जाण्यासाठी मुद्दाम करतो आम्ही की ह्याच्यावरून आम्हाला जाता यावं आणि वरून पाणी गेलं तरी आम्हाला उद्या जाता यावं, कारण त्या चिखलाचा काही परिणाम आम्हाला होऊ नये यासाठी हे पुलं केलेले आहेत. हे म्हणजे असे ओरिजिनल नाही आहेत, आमच्या बेसिक लेवलचं व्हाव काहीतरी त्याच्यासाठी केलेले. नाही नाही नाही, हे गावनी तिथून केलेले आहेत. असंच आपलं जिल्हा म्हणजे इलेक्शन आलं की आम्ही कुठल्याही नेत्याला एवढं काम करून द्या कसं तरी आम्हाला जाता येईल, ह्या बेसवर काम झालेलं आहे. हे म्हणजे किंवा तुम्हाला आम्ही मतदान करतो या ह्याच्यावर हे करून दिलेले. नाही, पूर्ण संपर्क बंद होतो. आमचे खाजगी वाहन आहेत ते सुद्धा बाहेर जात नाहीत. आमचे हे जो 3 मार्ग आहेत आम्हाला बाहेर निघण्याचे, हे 3ही मार्ग आमचे ब्लॉक होते त्या ओढ्यांमुळं. जे शेतातलं पाणी आहे हे लांबून पाणी येतं पूर्ण ब्लॉक होतंय. जवळपास जर पाऊस चालूच राहिला तर 4-4, 5-5 दिवस आमचा संपर्क बाहेर बंद होतो. आम्हाला गावातच राहावं लागतंय, बाकीच्या गोष्टी आम्हाला शेतीचा माल आहे ते कुठेच बाहेर जाताच येत नाही. पूर्ण ब्लॉक झाल्यामुळं आम्ही मग गावातच राहतो.